नमस्कार, मी दीप्ती लेले. कसे आहात तुम्ही सगळे? मला माहिती आहे की आता आपण खूप वेगळ्या परिस्थितीतून जातोय आणि त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, लवकरात लवकर वॅक्सिनेशन करून घ्या. आणि ज्या लोकांना कोविड होऊन गेलाय त्यांच्यासाठी ॲक्च्युली एक गुड न्यूज आहे की सकाळ आणि योग ऊर्जा ह्यांनी एक 2 महिन्याचा प्रोग्राम केलेला आहे ज्यांना कोविड होऊन गेला आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या रिकव्हरीसाठी. जसं की काही लोकांना अजूनही म्हणजे कोविड होऊन गेल्यानंतर सुद्धा काही साईड इफेक्ट्स त्याचे आहेत, अजूनही त्रास होतोय. तर त्यासाठी या प्रोग्राममध्ये तुम्हाला मदत केली जाणार आहे आणि त्यांच्या टीममध्ये या विषयातले तज्ज्ञ चिकित्सक लोक आहेत. ते तुमची कंप्लीट सगळी मेडिकल हिस्ट्री घेतील. तुम्हाला कोविड झाला होता तेव्हा काय काय प्रॉब्लेम्स होते, आत्ता काय प्रॉब्लेम होत आहे, ह्याची सगळी माहिती घेतील आणि त्याप्रमाणे तुम्हाला मदत करतील. तर हा 2 महिन्याचा प्रोग्राम आहे, 12 जुलै ते 12 सप्टेंबर. तर नक्की त्यासाठी रजिस्टर करा. तुम्हाला खूप मदत होईल. या संधीचा लाभ घ्या. थँक्यू.